तर याच माहीम मतदारसंघामधील शिवसेनेचे उमेदवार सदा सरवणकर यांना प्रचाराच्या दरम्यान एका कोळी महिलेच्या संतापाचा सामना करावा लागलाय. फिश फूड स्टॉल बंद केल्यामुळे आक्रमक झालेल्या या महिलेने सदा सरवणकर यांना बघताच प्रश्नांचा भडीबार सुरू केला. सरवणकरांनी सुद्धा त्या महिलेची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण कोळी महिलेचा राग काही शांत झाला नाही. दरम्यान या घटनेच्या संदर्भात सदा सरवणकर यांचे पुत्र समाधान सरवणकर यांनी जाब विचारणारी ती महिला ही ठाकरे गटाची पदाधिकारी आहे असं म्हटलंय, आणि फूड मॉलच्या नावाखाली ती दारूचा अड्डा चालवायची असाही आरोप केलाय. माहीम नावाच्या एका महिलेने माहीममध्ये दारूचा धंदा सुसाटरीतीने सुरू केलेला होता व फूड प्लाझाच्या पाठीमागील बाजूस व तिकडे हे दारूचे सरस विक्री या महिलेकडनं सुरू होती. या महिलेबद्दल तिकडच्या स्थानिक महिलांनी व कोळी बांधवांनी तिकडे तिची तक्रार केली. तक्रार केल्यानंतर हिचा दारूचा धंदा बंद झाला व हाच राग तिने प्रचारादरम्यान तिकडे काढला. काही महिने आधी 70 वर्षीय एका महिलेची रुकी रूम या नाईक नावाच्या या महिलेने अक्षरशः लुटलेली होती व ती बाई देखील रडत होती व तिने देखील पोलिसमध्ये या महिलेची तक्रार केलेली आहे. हा त्या परिसरामध्ये दारूची ही जी काही भट्टी या महिलेने सुरू केलेली आहे ही सुरू राहायला आम्ही देणार नाही. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.